नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. सकाळची घाई गडबड असते, त्याच्यामुळे आपल्याला कोणती डिझाईन काढावी, काय रांगोळी काढावी हे आठवत नाही. तर आज अजून एक छान अशा छोट्या छोट्या रांगोळ्या मी तुमच्यासोबत घेऊन आलेले आहे. एका व्हिडिओमध्ये या 4 रांगोळ्या आहेत, त्या आपण अंगणात, देवघरात, दारात कुठेही काढू शकतो अशा आहेत आणि विशेष म्हणजे पटकन होतील अशा आहेत. आणि यातील जी 3 आणि 4 नंबरची रांगोळी आहे ती एक विशेष पद्धतीने काढण्यात आलेली आहे. ती म्हणजे ती रांगोळी फक्त बांगडीच्या मदतीने काढण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बघूया आजच्या रांगोळ्या कशा काढल्या गेल्या आहेत ते.